नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगे स्वागत असा. प्रेक्षकाक विनंती, कोरोनाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर वापर करात, सामाजिक अंतर पाळात. आत पळया मुख्य खबरो. कारवार देवबाग श्री नरसिंह देवाली जात्रा आज भक्तिभावान साजरी जातेर असा. चित्ताकुला अम्मा शाळेकडेन धोकादायक विद्युत तारीची हेस्कॉम खात्यान घेतली दखल. कारवार प्लस कोकणी चॅनलाची फलश्रुती. कोकणीचे सरदार स्वर्गीय बस्ती वामन शेणे हेमका श्रद्धांजली सभा. कोरोना संक्रमणान पोलीस ठाणे सील डाऊन. शिरसी झू सर्कलाकडेन एक व्यक्तीक चाकू घालून खुनाचो प्रयत्न. लॉरी आणि दुचाकी वाहनाचो अपघात. सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखयली मानवीयता. आत पळया सविस्तर खबरो. कारवार देवबागची नरसिंह देवाली जात्रा आज भक्तिभावान साजरी जाते असा. प्रतिवर्षाप्रमाणे आज देवबाग हांगाच्या श्री नरसिंह देवाचो वार्षिक जत्रोत्सव भक्तिभावान साजरो जाते असा. आज सकाळी श्री नरसिंह देवाला उत्सव मूर्ती देवबागच्या चित्ताकुलाची ग्रामदेवी श्री महामाया शांतादुर्गा याने मम्माई देवळात श्रीची भेट घेऊन आणि वर्षाची मानतूक करून देव वाघवाडा राजेखान बाग भिर्यालमोंड ह्या मार्गान बाजारात येऊन तारी वाड्यार तारीकडे वचून नंतर बोटींतल्यान कुरुमगडार गेली. थंय देवाली वर्ष पद्धतीप्रमाणे सगळी सेवा आणि पूजा अर्चा करून परत तारी वाड्यार येऊन देवबाग प्रस्थान केले. देव येता वयतना रस्त्याचेर बांदील तोरणान भक्त लोक दर्शन आणि सेवा अर्पण करताले. या वर्सा बी कोविड महामारीचे सावट आशिल्ले कारणान सरकारान घालून दिल्ल्या मार्गसूची प्रमाणे पार पाडते असा. आज फक्त कांय ठराविक लोकांक बोटीचेर कुरुमगडार मास्क आणि मुख्य म्हणल्यार जीव वाचोवचे जॅकेट घालून गेल्ले हे विशेष. फाल्यां सकाळी 8 ते दनपारां 1 पर्यंत अभिषेक, तुळाभार, सवाल हे सगळे विधी जातले आणि सांजेर दैकाल जावन जात्रेची सांगता जातली. घाल घाल रे घाल घाल. ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ಬಿಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಆಯ್ತು. चित्ताकुला अम्मा शाळेकडेन धोकादायक विद्युत तारीची हेस्कॉम खात्यान घेतली दखल. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाची फलश्रुती. कारवार चित्ताकुला ग्रामाच्या चिचेवाडा हिंगा माता अमृतालय शाळेच्या म्हणल्यार अम्मा शाळेच्या गेटाकडेन हेस्कॉम खात्याची लायटीची मेन ओपन तार सार्वजनिकाक आणि शाळा विद्यार्थ्यांक धोकादायक स्थितीत आशिल्ली. तेज बदल कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन संबंधित ग्रामपंचायत मेंबर श्री सुरज देसाई हेमका सांगून त्या धोकादायक तारीख गार्डिंग केल्यार विद्युत संपर्काची तार तुटली तरी ती जमनीर पडना हे नजरेक हाडले. त्यांना ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती स्वाती देसाई हेमी संबंधित हेस्कॉम अधिकाऱ्याक सांगून अम्मा शाळेच्या गेटाकडेन धोकादायक तारीचे गार्डिंग करून दिले. तेज बदल शाळा व्यवस्थापकान हेस्कॉम अधिकाऱ्याचे, ग्रामपंचायतीचे आणि कारवार प्लस कोकणी चॅनलाचे आभार व्यक्त केले.
हल्लीच देवादीन जाल्ले कोंकणी सरदार म्हणल्यार स्वर्गवासी बस्ती वामन शेणे हेमकां श्रद्धांजली अर्पण करूंक कोंकणी भास आणि संस्कृती प्रतिष्ठान मंगळूर आणि अखिल भारतीय कोंकणी परिषद गोवा हेमगेल जोड सहकार्यान झूम ह्या जाळी जाग्यार 15 जानेवारीक सांजेर 5:30 आयोजित केला. ह्या श्रद्धांजली सभेत गोंय, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक राज्यांतले मान्यवर श्रद्धांजलीपर आपले उलोवप करतले. श्री उदय भेंब्रे, श्री नागेश करमली, श्री अरविंद भाटीकर, श्री पुंडलीक नायक, श्री दामोदर मावजो, श्री अरुण साखरदांडे, श्री जयंत कायकिनी, श्री ऑस्टिन डिसोजा, श्रीमती किरण बुडकुले हेमी सहभागी जातले अशे अखिल भारतीय कोंकणी परिषदेच्या अध्यक्षा उषा राणे आणि कोंकणी भास आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री नंदगोपाल शेणे हेमी कळयला. कोरोना संक्रमणान पोलीस ठाणे सील डाऊन. शिरसी राज्यात तसेच जिल्ह्यात कोरोना संक्रमणाची वाढची संख्या पळोवन प्रशासनान कोरोनाचे नियम कठीण केलात, तरी राजकारणी आणि प्रशासनान कोरोना लागणीची लक्षणां वाढत असतात. सार्वजनिकांत आणि कोरोना नियंत्रणासाठी सेव्ह करच्या पोलिसांक सुद्धा या कोरोनान पाठ सोडली ना. शिरसी तालुक्याच्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या 3 पोलीस कर्मचाऱ्यांक कोरोनाची लागण जाल्ल्यान ठाण्याच्या दाराक तांबडे रिब्बन बांधून ठाणेच सील डाऊन केला. रक्षण दिवच्या पोलिसांकच कोरोना जाल्ल्यान सार्वजनिकां भितर आतंक जाला. कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. शिरसी झू सर्कलाकडेन एक व्यक्तीक चाकू घालून केलो खुनाचो प्रयत्न. शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसीच्या झू सर्कलाकडेन आलेसर रस्त्यार एक व्यक्तीन चाकू घालून खुनाचो प्रयत्न केल्ली घटना घडली. चाकू घालून जखमी जाल्ले व्यक्ती हानगल निवासी तारकेश्वर हनुमंत टिळवळ्ळी वय 55 हेमी अस्वस्थ आसात. घटनास्थळार एडिशनल एसपी बद्रीनाथ, डीएसपी रवी नायक, सीपीआय रामचंद्र नायक हेमी भेट दिवन पंचनाम केलो. शिरसी नगर ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला. पुढलो तपास पोलीस करते आसात. लॉरी आणि दुचाकी वाहनाचो अपघात सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखयली मानवीयता. कुमटा उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या किमानी लागीं लाकडा मिल्ला कडेन लॉरी आणि दुचाकी वाहनाचो अपघात जावन वाहन चालक गंभीर जखमी जालो. या अपघातानंतर लॉरी चालक घटनास्थळावेल्यान फरार जालो. दुचाकी वाहन सवार मंजुनाथ जट्टू गौडा हेगले हेमी जखमी व्यक्ती. अपघात जाल तेन्ना लॉरी चालक फरार जाल्यानंतर 8 तास जाल तरी जखमी कडेन लागीं कोणीच मुखार गेले ना. या वेळार त्या मार्गान वयचे रक्तदानी सामाजिक कार्यकर्ते श्री श्रीधर कुमटाकर हेमी फुडें सरन जखमी व्यक्तीक आपले कारितूच आस्पत्रेत व्हयले. नंतर पुढील उपचारा खातीर उडपीच्या आदर्श आस्पत्रेत व्हरची मानवीयता दाखयली. या तेमगेल्या कार्याक सार्वजनिकान शाबासकी व्यक्त केला. बकऱ्यो रेल्वे आदळिल्ल्यान लाखो रुपयाचे नुकसान. काणकोण बकरी आणि बकरे चरूक नगरसे जंगलात घेऊन गेले असताना तेमी अचानक नगरसे गोळे हांगच्या कोंकण रेल्वेच्या बोगद्यात घुसली आणि तेन्नाच अचानक रेल्वे येयली आणि ही बकऱ्यो
रेल्वे आदळ मरण पावली. तशी जाऊन लाखो रुपयाचे नुकसान झाले. ही घटना सांजेर घडली. लागीच्या काणकोण तालुक्यातल्या मास्तीमळ, कुळती, माशे, दाबेल, देवाबाग, फुलामळ हांगा गवळी लोकांची वस्ती आसा. या भागातल्या गवळी बकरी पाळतात. 2 वर्सां पहिल्या तळपण पुलार अचानक रेल्वे येयल्यान बकऱ्यो बुडून मरण पावल्यो. अपघातात मरण पावली बकऱ्यो कोणाला ते अजून कळना. तरी मरण पावली बकऱ्यो रिक्षात घालून दुसऱ्या जाग्यार व्हायलात अशी खबर मेळ्ळा. 6,000 रुपयाचो विदेशी बनावटीचो सोरो जप्त. काणकोण पोलिसांनी केल्ल्या कारवाईत जवळ 6,000 किमतीचो विदेशी बनावटीचो सोरो काणकोण रेल्वे स्टेशना लागीं जप्त केलो. जप्त केलो सोरो नंतर काणकोण अबकारी अधिकाऱ्यांच्या स्वाधीन केलो, अशी माहिती काणकोण पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण गावास हिमी दिली. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 278 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. झाला लगातार आज 4थ्या दिवसाक कारवार तालुक्यात सगळ्यात जास्त कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 85, अंकोला 41, कुमटा 27, होन्नावर 50, भटकळ 11, शिरशी 19, सिद्धापूर 15, यल्लापूर 10, मुणगोड 16 आणि जोयडा 4 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 30 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 7, अंकोला 1, कुमटा 12, भटकळ 5, शिरशी 3, सिद्धापूर 1 आणि मुणगोड 1 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 57,621 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 55,732 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 1,096 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 78 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 1,018 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 793 कोरोना रुग्णालय मरण झाले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.